Hi student, welcome to second standard. Today we will start our 2.1 Birds Can Fly from Unit 2. आज आपण दुसरीच्या पुस्तकातील Unit 2 मधील 2.1 Birds Can Fly हे शिकणार आहोत. तर सर्वांना पोएम आवडतात का? छान छान. सर्वांना ॲक्शन करायला आवडते का? पाहूया त्यामध्ये काय काय आहे. नाव स्टार्ट. ए. लिसन, सिंग अँड ॲक्ट. ऐका, म्हणावं, अभिनय करा. सर्वांना छान ऐकायचं आहे, सॉन्ग लर्न करायचं आहे आणि ॲक्शन सुद्धा करायची आहे. तुम्हाला येतात काय ॲक्शन करायला? नाव स्टार्ट. बर्ड्स कॅन फ्लाय, बर्ड्स कॅन फ्लाय अप इन द स्काय अँड आय कॅन फ्लाय टू. फ्रॉग्स कॅन जम्प्स, फ्रॉग्स कॅन जम्प्स व्हेरी व्हेरी हाय अँड आय कॅन जम्प टू. डक्स कॅन स्विम, डक्स कॅन स्विम डीप इन द वॉटर अँड आय कॅन स्विम टू. Dogs can walk, dogs can walk on the ground and I can walk too. Horses can run, horses can run in the forest and I can run too. Bunnies can hop, bunnies can hop on the grass and I can hop too. तर सर्वांना ही पोएम छान अशी लर्न करायची आहे आणि तशी ॲक्शन सुद्धा करायची आहे आणि लर्न सुद्धा करायची आहे. त्यासाठी आपल्याला वर्ड्स काही माहिती असायला हवेत. क्वेश्चन बी. लुक, लिसन, रिपीट अँड इनॅक्ट. आपल्याला हे काय करायचे आहे? पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला त्याची कृती करायला यायला हवी आणि वर्डसुद्धा लर्न करायचे आहेत. FLY, फ्लाय. फ्लाय कोण करत आहे? बर्ड. बर्डसारखं तुम्हाला उडता येतं का? व्हेरी गुड. JUMP, जम्प. जम्प मारता येतात का फ्रॉगसारख्या? व्हेरी नाईस. सर्वांना येतात जम्प मारायला. SWIM, स्विम. पोहता येतं का बदकसारखं तुम्हाला? छान छान. WALK, वॉक. डॉगसारखं वॉकिंग करता येतं का? चालता येतं का सर्वांना? व्हेरी गुड. RUN, रन. हॉर्ससारखं पळता येतं का? रन मीन्स पळणे. नेक्स्ट HOP, हॉप. हॉप मीन्स टुनटुन, उड्या मारणे. तुम्हाला मारता येतात का बनीसारख्या, सशासारख्या? हो की नाही? तर सर्वांना छान यायला हवं आणि सर्वांनी छान लर्न सुद्धा करायचं आहे आणि पोएम लर्न करायची आहे. जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.